2 मे 2013 मुंबईचं बँद्रा टर्मिनस. हजारो लोकांच्या गर्दीत एक तरुणी शांतपणे चालत होती. तिला कल्पनाही नव्हती की पुढच्या काही सेकंदात तिचं स्वप्न, तिचा चेहरा आणि तिचं संपूर्ण आयुष्य कायमचं उद्ध्वस्त होणार आहे. हा हल्ला ॲसिडचा होता, पण त्यामागे जळत होतं नाकारलेलं प्रेम, दुखावलेला अहंकार आणि क्रूर सूड. ही गोष्ट आहे इंडियन नेव्ही ऑफिसर प्रीती राठी ॲसिड अटॅक केसची. 2013 सालचा मे महिना. दिल्लीतील नरेला परिसरात राहणाऱ्या 23 वर्षीय प्रीती राठीसाठी एका नव्या जीवनाच्या सुरुवातीचा काळ होता. प्रीती राठी हुशार, मेहनती आणि महत्वाकांक्षी. एक अशी मुलगी जिला आयुष्यात काहीतरी मोठं करायचं होतं. तिने दिल्लीतून नर्सिंगचे शिक्षण पूर्ण केले होते आणि तिचं स्वप्न होते मिलिटरी हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करायचं. यासाठी तिने कठोर परिश्रम घेतले. याच दरम्यान इंडियन नेव्हीमध्ये नर्सिंग ऑफिसरच्या जागांसाठी जाहिरात आली. प्रीतीनं अर्ज केला, परीक्षा दिली आणि ती त्यात यशस्वी झाली. तिची निवड नेव्हीमध्ये नर्सिंग ऑफिसर म्हणून झाली. यानंतर सर्व औपचारिकता पूर्ण झाल्या आणि आता तिला मुंबईच्या कोलाबा येथील नौसेना कार्यालयात ड्युटी जॉईन करायची होती. तिला INS मुंबई येथे सेकंड लेफ्टनंट म्हणून नियुक्ती मिळाली होती. हा तिच्या आयुष्यातील सर्वात मोठा क्षण होता. पहिल्यांदाच ती दिल्ली सोडून इतक्या दूर मुंबईला एका नव्या आयुष्याच्या दिशेनं निघाली होती. तिच्या मनात उत्साह होता, पण घर सोडण्याची भीतीही होती. तिच्या कुटुंबाला तिचा अभिमान वाटत होता, कारण ती कुटुंबातील पहिली मुलगी होती जी दिल्लीबाहेर नोकरीसाठी जात होती. या खास प्रवासात प्रीतीसोबत तिचे वडील अमरसिंग राठी, काका विनोद कुमार दहिया आणि काकू सुनीता दहिया होते. 1 मे 2013 रोजी सर्वजण गरीब रथ एक्सप्रेसने बांद्रा टर्मिनसकडे निघाले. ट्रेन दिल्लीच्या निजामुद्दीन स्टेशनवरून सुटली. ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी होती. जितके लोक सीटवर बसले होते त्यापेक्षा जास्त लोक उभे होते. डब्यात गोंधळ आणि धक्काबुक्की यामुळे अस्वस्थ वातावरण होतं. याच गर्दीत एक तरुण होता, ज्याने आपला चेहरा रुमालाने झाकला होता आणि टोपी घातली होती. तो सतत प्रीतीकडे पाहण्याचा प्रयत्न करत होता. जणू काही त्याचं लक्ष फक्त तिच्यावरच होतं. प्रीतीच्या कुटुंबियांनी हे लक्षात घेतलं आणि ते सावध झाले. तो तरुण कधी बाथरूमकडे जात होता तर कधी परत येऊन सीटवर बसत होता. त्याच्या या वागण्याने प्रीतीच्या कुटुंबियांचा संशय वाढला. पण असाच कोणी टपोरी असेल असं समजून रात्री सर्वजण झोपी गेले. 2 मे 2013 रोजी सकाळी 8 वाजता ट्रेन बँद्रा टर्मिनसवर पोहोचली. प्रीती आणि तिचं कुटुंब ट्रेनमधून उतरलं. लांबचा प्रवास आणि रात्रीची अर्धवट झोप यामुळे प्रीती थोडी थकलेली होती. ती हळूहळू चालत होती, तर तिचे वडील आणि काका काकू तिच्या पुढे चालत होते. प्रीती मागे राहिल्यानं तिनं पावलं उचलायला सुरुवात केली, जेणेकरून ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तेवढ्यात तिला कोणीतरी मागून खांद्यावर स्पर्श केल्याचं जाणवलं. तिनं मागे वळून पाहिलं तर तोच रुमालानं चेहरा झाकलेला तरुण तिथे उभा होता. ती काही समजण्याआधी त्यानं हॉर्लिक्सच्या डब्यातून काहीतरी तिच्या चेहऱ्यावर फेकलं. त्या क्षणी प्रीती जोरात ओरडली. तिचा चेहरा आणि गळा जळू लागला, कारण त्या डब्यात 2 लिटर ज्वलनशील ॲसिड होते. हल्लेखोरानं डब्यातून ते ॲसिड फेकलं आणि पळण्याचा प्रयत्न केला. प्रीतीच्या ओरडण्यानं तिचे वडील, काका आणि काकू धावत तिच्याकडे आले. आजूबाजूचे प्रवासीही जमा झाले. प्रीतीची अवस्था पाहून सर्वांना कळलं की तिच्यावर ॲसिडनं हल्ला झाला आहे. तिच्या कपड्यांवरील ॲसिडमुळं तिच्या कुटुंबियांच्या हातांना जळजळ सुरू झाली. तरीही त्यांनी आपलं दुखणं विसरून तिला सांभाळण्याचा प्रयत्न केला. रेल्वे अधिकाऱ्यांनी तातडीनं प्रीती आणि तिच्या कुटुंबियांना भाभा रुग्णालयात पाठवण्याची व्यवस्था केली. पण प्रीतीची अवस्था गंभीर असल्यानं तिला गुरु नानक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हल्लेखोर पळून जाण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा समीर शेख नावाच्या प्रवाशानं त्याचा पाठलाग केला. त्यानं सलीम आणि सलमान या आपल्या ओळखीच्या व्यक्तींना "पकडा, पकडा!" असं ओरडून सांगितलं.
तिघांनी पाठलाग केला, पण तो नकाबपोश तरुण चकमा देऊन पळून गेला. हल्ल्याच्या वेळी त्या नकाबपोश तरुणाचा चेहऱ्यावरील रुमाल पडला होता, ज्यामुळे समीर, सलीम आणि सलमान यांनी त्याचा चेहरा पाहिला होता. गुरु नानक रुग्णालयात बर्न युनिट नसल्यानं प्रीतीला मसिना रुग्णालयात हलवण्यात आलं. तिचा चेहरा, गळा आणि शरीराचे काही भाग गंभीररित्या जळाले होते. पोलिसांनी तिचा जबाब नोंदवण्याचा प्रयत्न केला, पण तिची अवस्था पाहता ती बोलू शकत नव्हती. तिने पोलिसांकडे कागद पेन मागितला आणि त्यावर 3 नावं लिहिली: सत्यम, अंकुर आणि पवन कुमार. याच दरम्यान 4 मे 2013 रोजी पवन कुमार नावाच्या तरुणानं प्रीतीच्या बहिणीला फोन करून तिच्या तब्येतीची विचारपूस केली. याची माहिती प्रीतीच्या वडिलांनी पोलिसांना दिली. रेल्वे पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि समीर शेखच्या जबाबावरून तपास सुरू केला. साक्षीदारांच्या वर्णनावरून पोलिसांनी त्या हल्लेखोरात स्केच तयार केलं गेलं. 4 मेला पवन कुमारनं प्रीतीच्या बहिणीला फोन करून प्रीतीच्या तब्येतीची विचारपूस केली होती. तसेच प्रीतीनं त्याचं नाव कागदावर लिहून दिलं होतं. यामुळे पोलिसांना पवन कुमारवर संशय आला. यानुसार दिल्ली येथून 9 मे 2013 रोजी त्याला अटक करण्यात आली. पण प्रीतीच्या वडिलांनी स्वतः तपास केला आणि कळलं की पवन कुमार घटनेच्या दिवशी मुंबईत नव्हता, तर रोहतकमध्ये होता. पोलिसांनी त्याच्या फोनच्या लोकेशन हिस्ट्रीची पडताळणी केली, ज्यानं याची पुष्टी झाली. यामुळे रेल्वे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि प्रीतीच्या वडिलांनी कोर्टात याचिका दाखल करून CID तपासाची मागणी केली. यानंतर कोर्टानं ही मागणी मान्य करून तपास मुंबई CIDला सोपवला. इकडे मसिना रुग्णालयात अनेक शस्त्रक्रिया करूनही प्रीतीची प्रकृती खालावत गेली. तिला बॉम्बे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं, जिथे देशातील टॉप स्पेशलिस्ट डॉक्टरांनी तिच्यावर उपचार केले. पण 1 जून 2000 रोजी तिची हृदयगती थांबली आणि ती या जगाला सोडून गेली. तिच्या मृत्यूनं देशभरात शोक आणि संताप पसरला. प्रीतीच्या मृत्यूनं देशभरात ॲसिड हल्ल्यांविरुद्ध कायदे कठोर करण्याची मागणी वाढली आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला. CIDनं आता वेगानं तपास सुरू केला आणि प्रीतीच्या कुटुंबियांशी आणि नातेवाईकांशी चर्चा केली. यातून त्यांना समजलं की अंकुर पवार नावाचा तरुण, जो प्रीतीच्या शेजारी राहत होता, तिच्यावर एकतर्फी प्रेम करत होता. त्याने तिला लग्नासाठी प्रपोज देखील केलं होतं, पण प्रीतीने नकार दिल्याने त्याने तिला धमकी दिली होती. CIDने मग अंकुर पवारला तपासाच्या कक्षेत आणलं. 17 जानेवारी 2014 रोजी CIDने अंकुर पवारला दिल्लीतून ताब्यात घेतलं आणि मुंबईला आणलं. त्याची चौकशी केली असता त्याने 1 मे 2013 रोजी कुठे होता याबद्दल स्पष्ट उत्तर दिलं नाही. तो वारंवार त्याचा जबाब बदलत होता. पोलिसांना त्याच्या हातांवर जखमांचे डाग आढळले, जे ॲसिडमुळे झाल्यासारखे होते. हे पाहून CIDचा संशय अधिक गडद झाला. मग पोलिसांनी अंकुरची कठोर चौकशी सुरू केली. पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच अंकुर पोपटासारखा बोलू लागला. अंकुरने कबूल केलं की त्यानेच प्रीतीवर ज्वलनशील लिक्विडने हल्ला केला होता. त्याने सांगितलं की प्रीतीच्या नेव्हीतील यशस्वी करिअरमुळे आणि तिच्या नकारामुळे तो चिडला होता. त्याला प्रीतीपेक्षा कमीपणा वाटत होता, कारण तो बेरोजगार होता आणि त्याच्या घरच्यांकडून सतत त्याला टोमणे ऐकावे लागत होते. अंकुरने कबूल केलं की त्याने मुकेश भार्गव नावाच्या दुकानदाराकडून हॉर्लिक्सच्या डब्यात 2 लिटर ॲसिड खरेदी केलं होतं. त्याने दुकानदाराला सांगितलं होतं की तो बॅटरीच्या दुकानासाठी ॲसिड खरेदी करते. 1 मे 2013 रोजी तो निजामुद्दीन स्टेशनवर होता आणि 2 मे रोजी सकाळी बांद्रा टर्मिनसवर होता. याने त्याच्या उपस्थितीची पुष्टी झाली. यानंतर अंकुरची ओळख निश्चित करण्यासाठी CIDने ओळख परेड आयोजित केली. यात समीर शेख, सलीम आणि सलमान यांनी अंकुरला तात्काळ ओळखलं. त्यांनी सांगितलं की हल्ल्यानंतर अंकुर पळताना त्याचा रुमाल पडला होता, ज्यामुळे त्यांनी त्याचा चेहरा पाहिला होता. समीरने पुष्टी केली
की घटनास्थळावरून मिळालेला हॉर्लिक्सचा डबा अंकुरच्या हातात होता. याशिवाय पवन मालवीय नावाच्या साक्षीदारानेही अंकुरला ट्रेनमध्ये रात्री 4 वाजता टॉयलेटजवळ पाहिल्याचं सांगितलं. चौकशीत अंकुरने सविस्तर कबूल केलं की त्याने प्रीतीवर हल्ला का केला. प्रीतीच्या यशस्वी करिअरमुळे आणि तिच्या नकारामुळे त्याला तिच्याबद्दल राग आणि मत्सर वाटत होता. त्याने ठरवलं होतं की तो प्रीतीला धडा शिकवेल. प्रीती 1 मे रोजी मुंबईला जाणार असल्याची माहिती त्याला मिळाली होती. त्याने ट्रेनमध्ये प्रीतीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण गर्दीमुळे आणि प्रीतीच्या कुटुंबियांच्या सतर्कतेमुळे तो यशस्वी झाला नाही. शेवटी बांद्रा स्टेशनवर प्रीती उतरताच त्याने तिच्यावर ॲसिड फेकलं. अटकेनंतर अंकुरला वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आलं. यात त्याच्या हातांवरील जखमांचे डाग ॲसिडमुळे झाल्याचं स्पष्ट झालं, ज्याने त्याच्या गुन्ह्याची पुष्टी झाली. यानंतर पोलिसांनी चार्जशीट दाखल केली आणि स्पेशल सिटी सिव्हिल अँड सेशन कोर्ट ग्रेटर मुंबई येथे अंकुर पवार विरुद्ध खटला चालला. पोलिसांनी ह्या केसमध्ये कोर्टात 37 साक्षीदार सादर केले, ज्यात समीर शेख, सलीम आणि सलमान यांनी अंकुरला ओळखलं. अंकुरने कोर्टात काहीही पश्चात्ताप दाखवला नाही. तो अनेकदा हसत आणि विजयाचा हातवारा करत कोर्टात येत होता. हे त्याच्या विकृत मानसिकतेचं लक्षण होतं. पण यामुळे प्रीतीच्या कुटुंबियांचं दुःख अधिकच वाढत गेलं. अखेरीस कोर्टाने अंकुरला IPCच्या कलम 302 खून आणि कलम 326B ॲसिड हल्ला या अंतर्गत दोषी ठरवून फाशीची शिक्षा आणि 5,000 रुपये दंड ठोठावला. ही भारतातील पहिलीच घटना होती जिथे ॲसिड हल्लेखोराला फाशीची शिक्षा झाली. विशेष सरकारी वकिलांनी हा गुन्हा महिलांविरुद्धची सर्वात क्रूर घटना असल्याचं म्हटलं. या प्रकरणात न्यायाधीशांनी टिप्पणी केली. प्रीतीचा चेहरा इतका विद्रूप झाला होता की तिने स्वतःला आरशात पाहिलं असतं तर ती त्या क्षणीच मरण पावली असती. पण हे प्रकरण इथेच थांबलं नाही. अंकुरने त्यानंतर मुंबई हायकोर्टात अपील केली. जून 2019 मध्ये जस्टिस VP धर्माधिकारी आणि जस्टिस स्वप्ना जोशी यांनी अंकुरची फाशीची शिक्षा रद्द करून त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. हा निर्णय प्रीतीच्या कुटुंबियांसाठी आणि समाजासाठी धक्कादायक होता, कारण प्रीतीने सहन केलेल्या यातनांच्या तुलनेत ही शिक्षा सगळ्यांनाच कमी वाटली. या प्रकरणाने देशभरात ॲसिड हल्ल्यांविरुद्ध जागृती निर्माण केली. अंकुरला प्रीतीच्या यशाचा हेवा वाटत होता आणि तिच्या नकाराने त्याचा अहंकार दुखावला गेला, ज्यामुळे त्याने हे क्रूर कृत्य केलं. प्रीतीच्या कहाणीने महिलांच्या सुरक्षेचा आणि ॲसिड हल्ल्यांविरुद्ध कायद्यांचा प्रश्न उभा केला. आजही हे प्रकरण एक उदाहरण आहे की एका क्रूर व्यक्तीच्या हेव्यामुळे एक होतकरू मुलीचे स्वप्न आणि आयुष्य कसे उद्ध्वस्त होऊ शकते. प्रीतीच्या कुटुंबियांना न्याय मिळाला, पण त्यांच्या दुखापुढे तो अपुराच वाटतो. या घटनेबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि अशाच खऱ्या क्राईम डॉक्युमेंटरी पाहण्यासाठी आपल्या केस फाईल्स मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.